तर आता मी पोचली आहे, पण तिने मला तिकडे बोलवलं आहे. परवा मी इकडे होतो ह्याच्या मागे, तर मी सरळ सरळ चालली आहे. अँड सी दीज, सो गोईंग टुवर्ड्स द वॅनिटी. आणि पुन्हा आणि आता जरा लाईट थोडा कम आहे वॅनिटी मे. मी दोन शू दादा दादा ये गणपती बाप्पा मोर्या. चलो जी आणि हे आहे माझं नाव. आणि हा माझा ड्रेस आलेला आहे, हे दादा पाणी ठेवत आहेत. समोर माझी ज्वेलरी आहे, मी तुम्हाला दाखवते. ऐश्वर्या वॅम पॅक आणि ही माझी ज्वेलरी आहे. सो आय एम व्हेरी हॅपी. तर वाव, व्हॉट अ टायमिंग. आता मी ब्लॉग बनवायलाच घेतलेला की मगाशी वॅनिटीच्या लाईट्स ऑन झालेल्या आणि नंतर जनरेटरचं काहीतरी झालं तर लाईट्स ऑफ झाल्या आणि मी जस्ट ब्लॉग बनवायला घेतला आणि लाईट्स झाले. वा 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 वा, टचवूड. सो आता रेडी व्हायला घेऊ. आणि माझ्यासोबत अजून एक आर्टिस्ट आहे जिथे कपडे आणून ठेवले, आता माहीत नाही ती कोण आहे. सो आता भेटल्यावर कळेल. आणि माझी पुन्हा एकदा एक रिव्हिजन झाली आहे. मी पुन्हा एकदा 10-15 वेळा व्हिडिओज पाहिले आणि म्हणजे माझा रिहर्सलचा जो व्हिडिओ होता तो पाहिला 10-15-20 वेळा. अँड नाव एव्हरीथिंग इज इन माय मेमरी. आणि लाईट गेली हे देवा. आणि आज बघा मी रेड वेअर केलं आहे कारण आज रेड कलर आहे. आज 8 तारीख आहे, 8th ऑक्टोबर. आज रेड कलर आहे, सो मी आज रेड कलर वेअर केला. प्लीज लाईट येऊन जा प्लीज. तर आता चहा आला आहे, चहा आणि बिस्किट. अँड आता नाश्ता पण येईल. व्हॅनिटीचं काहीतरी गडबडलं आहे आज कारण मग अशी लाईट आलेली अँड त्यानंतर ते डिस्कनेक्ट झालं, मग परत कनेक्ट केलं, मग पुन्हा डिस्कनेक्ट झालं. सो आता इतकं गरम होतं आहे व्हॅनिटीमध्ये, सो मी चहा पिऊन आता खाली जाऊन बसणार आहे, म्हणजे व्हॅनिटीच्या बाहेर चेअर टाकून, कारण इतक्या गरमीत बसूच शकत नाही. सो अच्छा, आणि आता जरा चहा घेते आणि मग बाहेर जाऊन बसते. बाकी सीन द व्हॅनिटी. फायनली लाईट हॅज कम, फायनली सगळं कनेक्ट झालं आहे. मेकअप धन आलं आहे, थेअर दिली, आता सगळं सुरू होत आहे. अँड इट इज 10:06. इट इज 10:06 नाव. सो वी आर लाईक गेटिंग रेडी. अँड आता मध्ये मध्ये मी छोटे छोटे क्लिप्स घेत राहीन कारण आता ह्या माझे हेअर ड्राय करतात, सो आवाज नाही येणार. फर्स्ट टाईम बघते मेकअप दादांना, म्हणजे असे देव मांडताना. अँड ते खूप गोड आहे गणपती बाप्पा मोर्या. आणि आता मेकअप माझा मिडला पोचला, आय मेकअप झाला आहे आता. बाकी मेकअप होतं आणि हेअर पण ऑलमोस्ट हाफ झाले आहेत, हाफ बाकी आहेत. अँड ही नेल पॉलिश मी लावणार आहे पायांना, बिकॉज हाताला तर हे आहे ऑलरेडी. अँड दॅट्स इट. आणि माझ्यासोबत जी होती तिला शिफ्ट केलं कारण इकडे मेकअपला थोडी जागा कमी पडत होती, दॅट्स वाय. सो हां, आणि तिचं नाव आहे ऋतुजा. सो शी वेंट टू अदर वॅनिटी, आता ती रेडी होऊन येईल परत. अँड व्हॉट एल्स, बस काही नाही, दॅट्स इट. अँड जस्ट लुक ॲट माय फेस, आज माझा मेकअप खूप छान झाला आहे. म्हणजे ऑफकोर्स हा परफॉर्मन्सचा मेकअप आहे तर हा वेगळाच असेल, पण हे जिग्नेश दादा आहे यांनी खूप छान मेकअप केला आहे. आईज बघा आणि फिनिशिंग बघा, वाव. आणि ह्यात आई आहेत, हेअर करतायत स्वतः. हेअर झाल्यानंतर मी तुम्हाला मागून दाखवेनच, बट मला खूप आवडलं मेकअप. जनरली हेअर इज डन, आता हेअर आपण इथून असे टाय करणार आहोत, पण ते मी नंतर दाखवते काय. आणि आता माझं मेकअप हेअर सगळं झालंय, फक्त लिपस्टिक बाकी आहे. आम्ही आता चेंज करून घेणार आहोत. आता दादा चालले आहेत बाहेर, चेंज झाल्यानंतर दादा येतील, आपण लिपस्टिक आणि एक लास्ट फिनिश करूया मेकअप अँड हेअर. त्याच्या हेअर पण टाय करायचे आहेत असे. सो ती दीदी पण येईल आणि माझा नाश्ता पण बाकी आहे. मला खूप भूक लागली पण वेळच नाही झाला आहे खायला. सो अच्छा हां दीदी, वो लॉक नाही होता तो एक बार पूछ लो किसी को बाहर, म्हणजे माझ्या वॅनिटीचा जो लॉक आहे ना इट्स नॉट वर्किंग. सी दिस इज माय लुक ऑन जीन्स. हा माझा घागरा आहे,
टीव्ही पे ब्रेकिंग न्यूज आहे रे मेरा घागरा. अँड युअर आय एम फुली रेडी विथ द आउटफिट. आता ज्वेलरी येणार माझी, ही चेन आहे मी काढणार. या या प्लीज. सो असं झालंय आता हे द ज्वेलरी वेअर करूया मग फायनली रेडी. आणि खाणार आता मी, खूप भूक लागली आहे मला. आणि आता फायनली मी ब्रेकफास्ट करते, मला खूप भूक लागली आहे. आणि आता वाजले साधारण 11:45. आय मीटिंग दिस, आता खाऊन भेटते आणि पूर्ण रेडी होते. तर आम्हाला अजून फायनल टचअप बाकी आहे मेकअपचा, हेअरचा. ते सगळं झालं की मग मी तुम्हाला दाखवते पूर्ण लुक. आय एम परफॉर्मन्स रेडी. मी हिच्यावर रागवली आहे. Because I asked for a help and she didn't. मैं गिर गई. कैसे? ऐसे पूछोगे नहीं आप मुझे कि आपने क्यों वीडियो नहीं निकाला? बस ऐसे क्यों नहीं निकाला जैना? क्योंकि मैं गिर गई नीचे. मेरा पैर ऐसे बीच में चला गया. आयुष्या पढ़ ली. आणि आता फायनली पूर्ण मेकअप झालेला आहे. लिपस्टिक, गोंदन, फायनल टच, एव्हरीथिंग. आता फक्त ज्वेलरी बाकी आहे. इयरिंग्स, इवन हेअर पण झाले. ताईने खूप छान हेअर केले. अँड जिनेश, आता आय रिअली लव्ह यू फॉर दिस मेकअप. या सिरियसली बोथ ऑफ यू, क्योंकि इतनी अच्छी तो मैं कभी दिखी नहीं. अब मैं दिख गई. और मैं फर्स्ट टाइम परफॉर्म कर रही हूँ तो मुझे ऑल द बेस्ट भी करूँ. All the best. Thank you. Thank you. Earrings आले, jewelry. अच्छा वो जो आपने मांगती का दिया है ना, सुनो ना, मांगती का जो दिया है वो उल्टा है. ठीक है, एक बार एक मुझे आउटफिट का फोटो चलेगा. चलेगा. ठीक है, वो भेज दो. डेकोरेशन की जरूरत है स्टेज पे तो मैं भी जाने वाली हूँ. थैंक यू दादा. ओके, आता ही ज्वेलरी पूर्ण आता सेट होती है. मी पूर्ण रेडी आहे अभी. अरे नहीं, इंटेलिजेंट लोगों ने बहुत अच्छा जुगाड़ किया है. हे जे आहे ना, हे थोडंसं व्यवस्थित नव्हतं तर त्यांनी व्यवस्थित ते सेट केलं आणि असा एक धागा बांधला ज्याला गोप म्हणतात. आणि मग आता ताई ते मागे टक करते पिनने, प्लस ती एक छोटीशी वेणी बांधणार आहे. सो त्याने ते राहील म्हणजे. सो दॅट्स हाव. आता एक काम करते, बाहेर उतरल्यानंतरच तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. अभी के लिए रुक जाते. टिल देन यू गाइज स्टेट यू. आणि आता मी रेडी झाली आहे. फायनल हा लुक आहे माझा. अँड दिस इज जिग्नेश दादा वन्स अगेन. जिग्नेश दादा, थँक्यू सो मच. आणि आता ही पायल राहिली आहे घालायची, ती मी सेटवर जाऊन घालणार आहे. आणि ना एकदा मी दादांना सांगते माझा एक फुल लुक तुम्हाला इकडे दाखवायला. मी बाहेर जाऊ. दिस इज माय फायनल लुक अँड दिस इज जेना. आता हे सगळं मी घेऊन चालले. आणि हे सगळे माझ्या मागे लागले हे काळ्या कपड्यांमधले. हाय, छान दिसतं. थँक यू. यू चलो. सो लेट्स गो फॉर लैला. तर सीधा जाऊन तिकडे भेटू आपण स्टेजवर, नाही तर मी धडपडेन कुठेतरी. आणि आता आम्ही ऑन फ्लोर आलो आहे. ओनली थिंग इज की माझं हे थोडंसं लूज आहे तर डान्स करताना निघालं नाही पाहिजे. दीदी ये थोड़ा टाइट हो सकता है क्या? और टाइट करना, थोड़ा सा करो ना प्लीज. मुझे लग रहा है ये निकल जाएगा. क्या ये वाला? ये वाला, ये दोनों साइड से थोड़ा. अपना ब्लैक टाई है. आता ना थोडस मी हे डबल टिप स्टिक करतोय. हा, कारण हे लूज होत आहे थोडस. दीदी आहे ना, तो दीदी सेव्हियर. वर्टिकल वर्टिकल लागली आहे ना. सगळे बाय डोक्यावर आलेत.
कड़ा ऐड केलाय माझ्या लुक मध्ये और दबा और दबा दोनों हाथ में कड़ा आणि आता ना सगळ्यांचे लाईनीत परफॉर्मन्सेस आहेत सो आम्हाला इकडे बसवलं जसं आमच्या आधीचा परफॉर्मन्स संपेल लगेच आमचा परफॉर्मन्स म्हणजे वन बाय वन सो आता दोन मुलींचं मग अजून एक मग अजून एक मग माझा बट मी इकडे बसणार आहे खूप वेळ कारण मला थोडंसं मोटिवेशन आणि हिम्मत पाहिजे डान्स बाय वीणा एक मिनिट हे धरणं श्रुत अँड नाव वी आर गोइंग टुवर्ड्स वॅनिटी आता मी माझ्या वॅनिटी जवळ आले आहे ऐश्वर्या यो हा तुम्ही लोकांनी नाही पाहिलं मी बघितलं तुझं फक्त मिरर टेक्सचं बाहेर आले त्याच्या आधीच नाही पाहिलं पाहिलं ना तर आता माझा परफॉर्मन्स झालेला आहे अँड टचवर्ड गणपती बाप्पा मोरया खूप छान झाला परफॉर्मन्स काही कसा झाला परफॉर्मन्स छान म्हणजे फर्स्ट होता माझा सो त्या हिशोबाने मला इव्हन ऋतुरा पण बोलली की आयुष्यातला फर्स्ट परफॉर्मन्स होता हा तुम्ही झी मराठी अवॉर्ड्स नक्की बघा आणि तुम्हाला परफॉर्मन्स कसा वाटला हे मला नक्की सांगा माझा लुक कसा वाटला हे नक्की सांगा हेअर म्हणजे हेअर टीम उत्तम मेकअप टीम उत्तम कॉस्ट्युम टीम उत्तम आणि मी हे तुम्ही सांगा सो आता मी चालले वॅनिटीमध्ये आता माझा सेकंड लुक आहे फॉर द इव्हेंट येल्लो ड्रेस घालून येणार आहे मी कारण माझा येल्लो थीम आहे आता भेटूया वॅनिटीच्या आत बाय ही ज्वेलरी ना माझ्या केसांमध्ये अशी अशी पोनी करून मग त्याच्यात ती घुसवलेली अँड आता वी आर चेंजिंग दिस लुक इन टू लुक अँड ही जी मागे खाती आहे तिचा आहे उपास ओके सो दिस इज ऋतुजा हा तिचा डेब्यू आहे माझ्या ब्लॉग मध्ये इंट्रोड्युसिंग ऋतुजा हाय गाईज सॉरी माझे नवरात्रीचे उपास चालू आहे त्याच्यामुळे मला सतत भूक लागते नॉट एन इश्यू बट मी ऋतुजाला फर्स्ट टाइम भेटले अँड आय सिरियसली लाईक हर व्हेरी मच थँक्यू सेम टू यू पण म्हण ना तुझ्याविषयी बोलणार होते ओके म्हणणार होते की वीणाला मी पहिल्यांदा भेटले असं काहीही एफर्ट्स न घेता खूप छान आमचं जमलंय आणि खूप छान फ्रेंडशिप मला मी आम्ही खूप बोलतोय तीन चार तास झाले आणि आता आणि आता काय झालं माहितीये ऑलमोस्ट आमचे कपडे पण सिमिलर आहेत फक्त तिचा कलर वेगळा आणि माझा कलर वेगळा स्टोरीवर टाकू तो येस येस हे तर टाकू शकतो ना आपण स्टोरीवर आणि गाईस सिरियसली वीणा खूप गोड थँक्यू सो मच मग ताईच्या ना चहामध्ये साखर कमी आहे तर मी असं बोट घालते साखर वाढेल